नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी ताक, बारीक चिरलेला लसूण, मोहरी, साखर, जिरे, हिंग, मीठ, हळद, मिरची आणि लसूण पेस्ट आहे, गूळ आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता। तर प्रथम आपण ताक घेणार आहोत। ताकामध्ये बेसन मिक्स करणार आहोत, बेसन पीठ अर्धा चमचा करायचा 1 वाटीसाठी, जास्त नाही। मिक्स एकत्र होण्यासाठी घ्यायचं असतं बेसन। साखर 1 चमचा, मिक्स करून घ्यायचं। आता बेसन मिक्स करून झालेलं आहे। याच्यामध्ये बेसन आणि साखर टाकलेली आहे याच्यामध्ये। आता याच्यामध्येच आपण थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हळद। आता आपण फोडणी घालणार। आता गॅसवरती एक भांडं ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं। आता तेल गरम झालेलं आहे। फोडणीसाठी मोहरी घालायची, मोहरी, जिरे, लसूण घालायचं, कढीपत्ता, आता ह्या फोडणीमध्ये हिंग, हळद, मिरची आणि लसूण पेस्ट थोडीशी एकत्र करून घ्यायची। ह्याच्यामध्ये बेसन मिक्स केलेलं ताक घालायचं। ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आणि गूळ घालायचं थोडासा। गुळाने टेस्ट छान येते। आणि कोथिंबीर घालायची। आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची।
आता कढीला छान अशी उकळी आलेली. तर आपली ताकाची कढी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.